26 जानेवारी 2026 प्रजासत्ताक दिन हा दिवस केवळ ध्वजावंदनापुरता मर्यादित न ठेवता समाजातील दुर्लक्षित घटकांपर्यंत आनंद पोहोचवण्याचा एक प्रेरणादायी उपक्रम पुण्यात राबवण्यात आला। प्रजासत्ताक दिनानिमित्त टायगर ग्रुप पुणे यांच्या वतीने सन्मती बाल निकेतन संस्था मांजरी गाव येथे अनाथ बालकांसोबत हा राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। ही संस्था पद्मश्री माननीय सिंधुताई सपकाळमाई यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत होती। या उपक्रमात टायगर ग्रुपचे राहुल भाऊ मांढरे, विनोद भाऊ लांडगे, अनिल कळकुंबे, मिलिंद कामने, सुशील राठोड, स्वातीताई चौधरी, संतोष पवार, आनंद खरात, ज्ञानेश्वर चौवकते, महादेव जिवे, दिनेश घुले, सोनू बडीत, आकाश धुमाळ, गजानन भाऊ वानखेडे तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी अनाथ बालकांना फळांचे वाटप करण्यात आले। लहान मुलांच्या चेहऱ्यावर दिसणार